ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये. ॲथर 450 आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या ॲथर शोरूम, मुंबई गोवा हायवे, कुडाळ, हॉटेल स्पाइस कोकणच्या समोर. संपर्क 9730 10 64 77. विविध प्रलंबित आर्थिक देयकांच्या मागणीसाठी सिंधुदुर्ग जिल्हा सेवानिवृत्त प्राथमिक शिक्षक असोसिएशनच्या वतीनं सोमवारी जिल्हा परिषद कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आलं. प्रशासनाच्या निष्क्रियतेविरोधात जोरदार घोषणाबाजी करत शिक्षकांनी संताप व्यक्त केला आहे. हम होंगे कामयाब एक दिन, हम होंगे कामयाब एक दिन, होंगे कामयाब एक दिन. हे जे आमचं आजचं आंदोलन आहे ते आंदोलन प्राथमिक शिक्षक सेवानिवृत्त यांची आर्थिक देयकं जी 2010 किंबहुना 87 तुंबून ठेवलेली आहे. निवड श्रेणी, वरिष्ठ श्रेणी यादीत तयार केलेली आहे 87 नंतर. त्यामुळे आम्हाला जी सिलेक्शन ग्रेड मिळायची ती थांबली. नंबर 2, जे सेवानिवृत्त झाले त्यांची कधीही यांनी 6 महिन्यापूर्वी दप्तर पुरं करायचं असतं आणि डिमांड तिकडे कळवायचं असतं. कळवलं जात नाही वेळेवर. 6 महिने अगोदर करायचं असतं, केलं जात नाही वेळेवर आणि त्यामुळे ते वेळेवर मिळत नाही. 3 वर्ष गटविमा योजना ही जी चालू झाली ती शिक्षकाचं वैयक्तिक काय आहे गुंतवणूक आहे. रिटायर झाल्यानंतर त्याला ताबडतोब दिली पाहिजे, ती दिलेली नाही. 3 वर्ष झाली आणि आम्हाला सांगतात की व्याज आम्हाला तिकडून आलं पाहिजे. ते तुम्ही तिकडे खायचं बघा, आमची रक्कम तुम्ही ती दिलेली नाही. लक्षात आलं. लोकांच्या चुकीच्या रकमा कापल्या गेल्या. कायद्यात तरतूद काय न बघता कापल्या गेल्या. म्हणून कायद्यात तरतूद काय आम्ही दाखवली. काही त्यांनी सांगितलं रक्कम ती आम्ही जमा केली. मी त्यांना विचारलं कोणाचे पैसे जमा केलात, काय केलात, काय अधिकार तुम्हाला. कायद्यात काय म्हटलं आहे की एखाद्या कर्मचारी चुकीने त्यांना गेली असेल रक्कम तर ती वसूल करता येते. 1964चा कायदा आहे त्याच्यात म्हटलं आहे. पण वसूल करता येते. मात्र वसूल करण्यापूर्वी संबंधिताला तुम्ही नोटीस पाठवली पाहिजे का करण्यात येऊ नये म्हणून. त्याचं उत्तर आलं तर त्याला ती 5 हप्त्यात वसूल करता येईल. ती न करता एका रकमेने कोणाचे 30,000, कोणाचे 35,000, कोणाचे 36,000, कोणाचे 40,000 असे 6 लोकांचे कापून घेतले. मी हा क्लास दाखवल्याबरोबर शिवनी ताबडतोब विचारलं वित्त अधिकारी तर ते म्हणजे ती रक्कम जमा केली. तर मी म्हटलं जमा कोणाच्या अधिकारात केलात, कायद्यात काय म्हटलं आहे. त्याच कायद्यात 139A मध्ये म्हटलेलं आहे जरी तुम्हाला वसूल करता येत असलो तरीसुद्धा ती या कलमान्वये करता येणार नाही. ती हप्त्याने वसूल केली पाहिजे. ती देय आहे, दिलेले नाही. राजारोगीकरण हा प्राथमिक शिक्षक राजारोगीकरण करते येत नाही. तो दीर्घकालीन सुट्टी देणारा कर्मचारी, त्यामुळे त्यांना रोगीकरण नाही. मात्र कायदा कलम 81 मध्ये 54(2) मध्ये असं म्हटलेलं आहे जर एखाद्या कर्मचाऱ्याला सुट्टीच्या कालावधीत कामाला घेतलं असेल तर त्या कालावधीत जितके दिवस हक्काची रजाला भोगता आली नसेल तेवढे दिवस विचारात घेऊन 10 म्हणजे 10 दिवस झाले तर 6 दिवसाची त्याला रोगीकरण. आणि ती रोगीकरण 2010 मध्ये यांनी 212 लोकांना दिली आणि 269ला आज शासनाचं मार्गदर्शन मागवतो सांगतो. 4 वर्ष झाली शासनाचं मार्गदर्शन येतं ही लबाडी. आणि यामुळे आमच्या लोकांना त्रस्तपणा आलं. आमच्यावर सारखे ताशेर वाढायला तुम्ही काय करत नाही म्हणून मी माहितीच्या अधिकारात माहिती मागवली गट शिक्षण अधिकारी BDO मार्फत. त्यांनी माहिती काय द्यावी 3च तालुक्याने दिली, वेंगुर्ला, कुडाळ, देवगड, सावंतवाडी. बाकीच्यांनी काय दिली की ही माणसं आम्ही वापरू शकत नाही. तुमच्या प्रलंबित प्रश्नावर जे काय सोडवायचे आहेत त्याला आम्ही या खात्याला ती माणसं वापरू शकत नाही. हे अधिकाराचं काम. कायदा कशाला आला ते मी त्यांना सांगा. कायदा का झाला, खोटी माहिती जाते ती खरी द्यायला पाहिजे. म्हणजे स्वच्छ प्रशासन परत लोकांना हे शब्द फक्त या सगळ्या प्रपंचासाठी आम्ही हा प्रपंच केलेला आहे. आम्ही वैयक्तिक शत्रू अधिकाऱ्यांचा घेत नाही.
कोणते अधिकारी आहेत त्याच्या हाताखालचे लोक शासनाचे आदेश पाळत नाही, वाचित नाही, अभ्यास करत नाही, त्या ताबडतोब निर्णय. आणि हे आम्हाला प्रत्येक वेळी सकारात्मक आकार काही नाही आणि सकार कसला, म्हणून आम्ही आंदोलन केलं. आमचा व्यक्तिगत कुणाचा वाद नाही, पण शासनाने देऊ केलेला निधी तो वेळेवर येत असेल तर तुमचे जीवन वेतन दर महिन्याच्या 1 ते 5 तारखेला मिळालं पाहिजे. ते मिळत नाही. आजच्या 15 तारीखला, पुढच्या 27 तारीखला काय चाललं आहे. आणि ते प्राथमिक शिक्षकाचं सेवानिवृत्ताचं आणि कोणाचं नाही. यासाठी आम्ही रस्त्यावर आलो का तुम्ही तुमच्यासारखे मीडियावाले, प्रिंट मीडियावाले सगळे येतात, त्यांना कळेल. कारण मागच्यावर टीका टिप्पणी येते, ती पेपरात येते. त्यांचा पगार खूप, त्यांना काम नाही, ते नियत सेवेचे असू शकते ती लागले, पण हे कामाला वापरतात. कुटुंबाच्या कामाला वापरलं, काय केलं त्या मास्तरांचं? पंचायत राज समितीला त्यांना काढावं लागलं, म्हणजे चुकीच्या पद्धतीने वापरला. जिल्हा परिषदेने पुरस्कार दिल्यानंतर आपल्या फंडातून पुरस्कार द्यायचा आहे, तो 2 वर्ष दिलेला नाही. किती म्हणजे चांगलं काम करत असेल तर तुम्ही त्याला द्यालात ना. माझ्या खोट्या माणसाला कशात देतात, खऱ्या माणसाला दिलात ना, त्याला दिलात का वेतन वाढ? एक वेतन पगार फिक्स ठेवायचं आहे, केलेलं नाही. मग आम्ही काय करायचं सांगा? आमचं काय नाही, पण ही जी माणसं विकलांग झाले घराकडे, निवड श्री युनिव्हर्सिटी म्हणतात म्हणून सुद्धा गेली. आणि आज हे विचारतात ऑफिसात गेलं काय, हो ते कधी रिटायर झाले? हां, रिटायरमेंटची तारीख आली, रिटायर केलं कोणी? तुम्ही. आणि तारीख आम्हाला कशी विचारता? असं फडसाळपणा करतात आणि शासनाच्या नावावर खर्च करतात. शासन निधी देत नाही, पगाराचा निधी शासन थांबवित नाही. आणि कोषागार कार्यालय मुंबई आहे आणि 2018मध्ये परिपत्रक पाठवलेलं सगळ्यांना, आणि त्यांना सांगितलं आहे की सेवानिवृत्त कोणत्याही निवृत्ती वेतन कोणत्याही बाबीला खर्च करायचा नाही. यांनी औषधाची सिलेंडर वापरले 2023मध्ये. आणि मी गेलो आणि सांगितलं पैसेच कमी आले, 3.5 कोटी लागतात, ते 3 कोटी कमी दिले. मी गेलो पुण्याला, थोडं शिस्त हा शिक्षण अधिकारी मी आहे, तिथून त्याला बाजूक करते. ह्या सगळ्या प्रश्नावर शासन आणि शासनाचे प्रतिनिधी आणि राज्यकर्ते लोकप्रतिनिधी यांचा लक्ष वेधण्यासाठी आमचा प्रपंच आहे. समाधानकर मिळत नसेल तर 13 तारीखला शासनाचं प्रतिनिधी कलेक्टर त्यांच्या समोर आम्ही बसणार आहोत. आणि तिथं नसेल त्याच दिवशी मी जाहीर उपोषण बेमुदत ठेवणार आहे.